सध्या हिवाळा सुरू होत आहे आणि वातावरण बदलामुळे बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा आजारांना सामोर जावं लागू शकतं। म्हणजेच काय तर सर्दी, खोकला, ताप, घसा खोकणे, त्याचबरोबर वारंवार शिंका येणे। आणि त्याचमुळे या व्हिडिओमध्ये मी असे काही आयुर्वेदिक स्टेप्स सांगणार आहे, असे काही आयुर्वेदिक रुटीन तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्ही या आजारांपासून लवकरात लवकर लांब राहू शकता। परंतु त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर खाली सबस्क्राईब नावाचं लाल बटन आहे ते दाबा, त्याचबरोबर शेजारचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील। चला तर मग सुरू करूयात। स्टेप नंबर 1, आयुर्वेदिक काढा। म्हणजेच की एक अशा प्रकारचं आयुर्वेदिक मिश्रण जे की सर्दी आणि खोकल्याच्या मुळाशी जाऊन त्याला हद्दपार करून टाकतं। म्हणजेच काय की त्याला मूळतः नष्ट करून टाकतं। आता हे आयुर्वेदिक मिश्रण किंवा आयुर्वेदिक काढा कसा तयार करायचा आता ते आपण पाहूयात। तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं तर एक पातेले घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर ते पातेलं ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी म्हणजेच की जवळजवळ 300 ml पाणी टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये थोडंसं आलं टाकायचं आहे, त्याचबरोबर 1/4 टेबलस्पून ऑफ हळद म्हणजेच काय तर थोडीशी हळद टाकायची आहे, 4 ते 5 ही काळी मिरी म्हणजेच की ब्लॅक पेपर थोडंसं क्रश करून टाकायचं आहे, 1 चमचा गिलाय ज्यूस आणि सर्वात लास्ट म्हणजे 7 ते 8 हे तुळशीची पानं त्यात क्रश करून टाकायची आहे। आणि हे जे काही मिश्रण आहे ते जवळजवळ 15 ते 20 मिनिटं हे मीडियम फ्लेमला उकळून द्यायचं आहे। आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यावेळेस तुम्ही पातेलं त्या गॅसवर टाकाल, सर्व मिश्रण टाकल्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे, कारण की काय होईल की वाफेमुळे जे काही इन्ग्रेडियंट्स बाहेर पडणार आहेत ते बाहेर पडणार नाही आणि ह्या काढ्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होईल। 15 ते 20 मिनिटांनंतर हे जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित एका ग्लासामध्ये गाळून घ्या आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मधाचा टाका, त्याचबरोबर 4 ते 5 थेंब हे लिंबाच्या रसाचे त्याच्यामध्ये पिळा। आणि हे जे काही मिश्रण आहे ते तुम्हाला रोज सकाळी फ्रेश झाल्यानंतर नाश्ता करण्याच्या अगोदर घ्यायचं आहे। आणि एक लक्षात घ्या, मिश्रण घेतल्यानंतर म्हणजेच काय ते काढा पिल्यानंतर 1 तासभर तुम्हाला काहीही खायचं नाही। तर अशा प्रकारे जर काढा तुम्ही रेग्युलर घेत राहिला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या सर्दी आणि खोकल्यापासून फरक झालेला जाणवेल। स्टेप नंबर 2, वाफ घेणे। आता सर्दी खोकल्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की आपलं पूर्ण जे नाक आहे ते बंद होतं आणि त्याच्यामध्ये जर आपण वाफ घेतली तर जास्तीत जास्त आपल्याला फायदा होतो। आता ही वाफ तुम्ही काय घेऊ शकता तर वाफेसाठी तुम्ही ते वाफे यंत्र आणू शकता, ते ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, किंवा जर तुम्हाला ते मागवायचं नसेल तर तुम्ही एक पातेलं घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी घ्या आणि ते उकळेपर्यंत ते गरम करा आणि त्यानंतर एक टॉवेलच्या साहाय्याने किंवा एका कपड्याच्या साहाय्याने, जेणेकरून तुमचं तोंड आणि ते पातेलं झाकता येईल अशा कपड्याच्या साहाय्याने तुम्ही वाफ घ्या। आता वाफ घेताना काही गोष्टी काळजी घेण्याच्या आहेत, म्हणजेच काय तर वाफ घेताना तुम्ही तुमच्या डोळ्यावर हात ठेवा, म्हणजेच काय तर ते वाफेमुळे तुमच्या डोळ्याला त्रास होणार नाही। त्याचबरोबर फॅन बंद ठेवा आणि वाफ घेतल्यानंतर लगेच ते कापड तुमच्या चेहऱ्यावरनं काढू नका, म्हणजेच काय तर थोड्या वेळाने 1-2 मिनिटांनी तुम्ही ते कापड बाहेर काढा। त्यानंतर ही वाफ जी आहे ते 2 ते 3 मिनिटं घ्या, त्यानंतर 1 मिनिट थोडीशी रेस्ट घ्या, परत 2-3 मिनिटं वाफ घ्या। अशा प्रकारे ही वाफ घ्यायची आहे आणि ही जी वाफ आहे ती जवळजवळ 10 ते 15 मिनिटं घेणं गरजेचं आहे, म्हणजेच काय तर जास्तीत जास्त परिणाम याचा तुम्हाला होईल। या पहिल्या जे काही 2 स्टेप मी तुम्हाला सांगितले आहे ते तुम्हाला सकाळी नाश्ता करण्याच्या अगोदर घ्यायची आहे, परंतु ही तिसरी जी स्टेप आहे ती तुम्हाला संध्याकाळी झोपायच्या 30 मिनिटं अगोदर करायची आहे। त्यासाठी तुम्हाला एक प्रोडक्ट मेडिकलमधून आणावं लागेल, म्हणजेच ते काय तर अमृतधारा। अमृतधारा एक असं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये 6 वनस्पती ॲड केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कापूर, अजवाईन, त्याचबरोबर मिंट लिव्स म्हणजेच की पुदिनासारख्या 6 वनस्पती आहेत जे की सर्दी, खोकला, सायनस प्रॉब्लेम, डोकेदुखी यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे। आणि ही अमृतधारा ही मार्केटमध्ये म्हणजेच की मेडिकलमध्ये इझिली अवेलेबल आहे। जर तुम्हाला अमृतधारा आणायचं नसेल तर पतंजलीचं दिव्यधारा म्हणून सुद्धा पतंजली स्टोअरमध्ये अवेलेबल आहे, तेही तुम्ही आणू शकता। आता हे अमृतधारा कसं वापरायचं आहे तर ते आपण पाहूया। अमृतधाराचे 2 ते 3 थेंब तुम्हाला हातावर घ्यायचे आहे आणि ते तुमच्या नाकाच्या आउटर साईडला लावायचे आहे, त्याचबरोबर घशाला लावायचे आणि थोडेसे छातीला लावायचे आहे। तर अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्हाला सर्दी खोकला होईल तर हे अशा प्रकारे हे जे थेंब आहे ते तुम्हाला व्यवस्थित तुमच्या शरीराला लावायचे आहे। जर तुम्हाला आणखी इफेक्टिव्ह याच्यामध्ये करायचं असेल तर पुढे जाऊन हे जे काही तुम्ही थेंब लावलेले आहेत म्हणजे नाकाला, घशाला आणि छातीला, हे लावल्यानंतर तुम्हाला एकदा वाफ घ्यायची आहे। वाफ घेतल्यानंतर आणखी फायदा तुम्हाला जास्तीत जास्त या अमृतधारा या मिश्रणाचा, म्हणजेच की ह्या ज्या काही 6 वनस्पती आहे त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त होईल आणि तुम्हाला ह्या सर्दी, खोकला, डोकेदुखी, त्याचबरोबर खोकला यांपासून लांब राहता येईल। आता ह्या झाल्या अतिशय महत्त्वाच्या अशा आयुर्वेदिक स्टेप्स, ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला या सर्दी खोकल्यापासून ह्या वेळेमध्ये नक्कीच लांब राहता येतील। परंतु आणखी काही अशा सवयी आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर जास्तीत जास्त फायदा तुमच्या शरीराला होईल। आता या सवयी कोणत्या तर त्या पाहूयात।
मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. आणि हो, आणखी एकदा जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा.